प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. विठ्ठलचा जन्म कोठे झाला? उत्तर आहे विठ्ठलचा जन्म जमखंडी गावी झाला. आ. विठ्ठल कोणकोणते खेळ खेळत असे? उत्तर, विठ्ठल हुतुतू, खो खो, सूरपारंब्या हे खेळ खेळत असे. ई. विठ्ठलच्या आजोबांनी दुष्काळाच्या वेळी गोरगरिबांना कोणती मदत केली? उत्तर आहे विठ्ठलच्या आजोबांनी दुष्काळाच्या वेळी गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटले. ई. महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी आयुष्यभर कोणते कार्य केले? उत्तर आहे महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी आयुष्यभर समाज सुधारणा करण्याचे कार्य केले. प्रश्न 2, योग्य पर्यायापुढे बरोबर अशी खूण करा. अ. गोरगरीब लोक विठ्ठलाला आशीर्वाद देत असत कारण? पर्याय आहेत तो वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळत असे. आ. तो आजोबांबरोबर गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असे. उत्तर आहे आ. 2. जेवताना एके दिवशी भिकारी दाराशी आला तेव्हा डॅश. अ. विठ्ठलने जेवणाचे ताटच त्या भुकेलेल्या माणसाला दिले. आ. भुकेलेल्या माणसाला निघून जायला सांगितले. उत्तर आहे अ. विठ्ठलने जेवणाचे ताटच त्या भुकेलेल्या माणसाला दिले. प्रश्न 3, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. अ. जन्म, मृत्यू, आवड, नावड, दानशूर, कंजूस. प्रश्न 4, कंसात दिलेल्या शब्दांचे विरुद्ध अर्थ असलेले शब्द वापरून खालील वाक्य पूर्ण करा. अ. डोंगर पर्वतापेक्षा डॅश आहे मोठा. उत्तर होईल डोंगर पर्वतापेक्षा लहान आहे. आ. हरवलेला चेंडू सापडल्याने मला खूप डॅश झाला दुःख. उत्तर आहे हरवलेला चेंडू सापडल्याने मला खूप आनंद झाला. ई. ससा हा प्राणी डॅश असतो धीट. उत्तर आहे ससा हा प्राणी भित्रा असतो. राजूला डॅश कपडे आवडत नाहीत सैल. उत्तर होईल राजूला घट्ट कपडे आवडत नाहीत. विना डॅश चालते भरभर. उत्तर आहे विना हळूहळू चालते. प्रश्न 5, खालील शब्द वाचा व असेच लिहा. विठ्ठल, अण्णासाहेब, हुतुतू, धार्मिक, संस्कार, दुष्काळ, महर्षी, ध्यास, आयुष्यभर, हृदय. व्याकरण व भाषाभ्यास. त्यातील प्रश्न पहिला आहे खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. 1. लहान, मोठे किंवा मोठा, दुष्काळ, सुकाळ, दयाळू, दुष्ट, भेद, साम्य, चांगले, वाईट, गरीब, श्रीमंत, कौतुक, निंदा, धार्मिक, अधार्मिक, आशीर्वाद, शाप. समानार्थी शब्द लिहा. गाव, खेडे, आई, जननी, वडील, बाबा, पिता, सदैव, नेहमी, भेद, फरक, मन, चित्त, गरीब, दरिद्री, कौतुक, स्तुती, आयुष्य, जीवन. लिंग बदला. वडील, आई, छोटा, छोटी, आजोबा, आजी, भिकारी, भिकारीण. वचन बदला. गाव, गावे, आवड, आवडी, वृत्ती, वृत्ती, घर, घरे, जात, जाती, भेद, भेद, मन, मने, पीक, पिके, दाना, दाणे, मदत, मदत.